विद्यार्थी मित्र हो, आज आपण काही सामाजिक प्रेरणा ज्या आहेत त्या संदर्भात चर्चा करणार आहोत. या सामाजिक प्रेरणामध्ये आपल्याला बघायचं आहे कर्तृत्व प्रेरणा आणि सहवास प्रेरणा. आता कर्तृत्व प्रेरणा या प्रेरणेसंदर्भात ॲटकिन्सन आणि मॅक्लेलँड यांनी या सामाजिक प्रेरणेसंदर्भात सखोल असं संशोधन केलेलं आहे, अभ्यास केलेला आहे. त्यानंतर ह्या कर्तृत्व प्रेरणेला संपादन प्रेरणा किंवा सिद्धी किंवा उपलब्धी प्रेरणा, अचिव्हमेंट मोटिवेशन असं म्हटलं जातं. म्हणजे जीवनामध्ये काहीतरी घडवण्याची धडपड आणि कर्तृत्व प्रेरणा यांचा खूप जवळचा संबंध आहे. या प्रेरणेचं मापन करण्यासाठी, कर्तृत्व प्रेरणेचं मापन करण्यासाठी मरे यांनी TAT कथावस्तू आसंवेदन चाचणी ही तयार केली. त्या चाचणीच्या आधारे आपल्याला एखाद्या व्यक्तीमधील कर्तृत्व प्रेरणेचं मापन करता येतं. सर्वसाधारणपणे असं दिसून येतं की मध्यमवयीन व्यक्ती आपल्या मुलांना स्वावलंबनाचं प्रशिक्षण हे सुरुवातीपासून देत असतात आणि त्यामुळं मध्यमवयीन पालकांच्या मुलामध्ये कर्तृत्व प्रेरणा अधिक असलेली आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर आर्थिक आणि व्यावसायिक परिस्थिती आणि सामाजिक सांस्कृतिक दर्जा यांचाही ह्या प्रेरणेशी खूप जवळचा संबंध आहे. आता स्पेन्स यांच्या मते ज्या व्यक्तींच्या अंगी कर्तृत्व प्रेरणा अधिक आढळते किंवा प्रबळ असते त्यांच्यामध्ये काही गुण दिसून येतात. हे गुण जे आहेत तर ते पहिला गुण आहे, अशा व्यक्ती ज्या आहेत हाती घेतलेलं कार्य चिकाटीनं पूर्ण करण्याचा प्रयत्न करतात आणि यशस्वी करतात. दुसरं आहे यशानंतर यश या पद्धतीने या व्यक्ती आपली प्रगती करतात. म्हणजे एखादं यश मिळाल्यानंतर पुन्हा त्यामध्ये नव्यानं पुढं यश मिळवण्यासाठी या व्यक्ती धडपडत असतात. त्यानंतर जोखीम पत्करून अडचणीवर मात करतात. म्हणजे जोखीम पत्करावी लागली तर जोखीम पत्करतात, अडचणीवर मात करतात आणि पुढं ध्येय आक्रमण करत असतात. चौथा आहे स्वप्रयत्नांनी स्वतःमधील गुणवत्ता आणि क्षमता वाढवून परिस्थिती नियंत्रणाखाली या व्यक्ती ठेवत असतात. पाचवा आहे इतरांपेक्षा आपण काहीतरी वेगळं करावं, अशक्यप्राय गोष्टी शक्य करून दाखवाव्यात असं ह्या व्यक्तींना नेहमी वाटत असतं. आता ॲटकिन्सन यांनी कर्तृत्व प्रेरणा आणि अपयशाची भीती यांचा अभ्यास केला. त्यांच्या मते कर्तृत्व प्रेरणा तीव्र असणाऱ्या व्यक्ती जे आहेत हे खूप अवघड किंवा खूप सोपंही काम करण्याचं टाळतात. कारण खूप काम अवघड निवडलं, एखादं एकदम काठिण्य पातळी असलेलं काम निवडलं तर त्यामध्ये त्यांना अपयशाची भीती वाटत असते. आणि अगदी सोपं काम असेल, त्याच्यामध्ये काहीच क्षमतेला आव्हान नाही असं काम असेल तर त्यांच्या कर्तृत्वाला आव्हान नसतं आणि त्यामुळं ह्या व्यक्तींना त्यातून समाधान मिळत नाही. म्हणून अशा व्यक्ती ज्या आहेत स्वतःला सर्वसाधारण आव्हान असणारं काम निवडणं पसंत करतात. हॉर्नर यांनी लैंगिक भिन्नतेसंदर्भात अभ्यास केला आणि त्यांच्या असं लक्षात आलं की स्त्रियांमध्ये यशाच्या भीतीची प्रेरणा आढळून येते. म्हणजे आपण मिळवलेले यशाचे नकारात्मक परिणाम उद्भवतील म्हणून स्त्रियांना ही भीती वाटत असते. आपल्या संस्कृतीमध्ये स्त्रियांना दुय्यम स्थान आहे आणि त्यामुळं स्त्रियांच्या कर्तृत्व प्रेरणात्मक वर्तनाचं स्वरूप थोडंसं वेगळं जाणवतं आणि अलीकडच्या काळामध्ये लैंगिक भूमिकाविषयी मतं बदलत आहेत आणि त्यामुळं स्त्रियाप्रमाणेच पुरुषाप्रमाणे स्त्रिया देखील अनेक क्षेत्रामध्ये आपला ठसा कर्तृत्व दाखवताना आपल्याला दिसून येतात. आणि म्हणजे आज स्पर्धात्मक युगामध्ये आपण बघितलं तर पुरुषाप्रमाणे स्त्रिया देखील त्यांच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये अग्रेसर असलेल्या दिसतात. त्यांच्यामध्ये कर्तृत्व प्रेरणासुद्धा तीव्र असलेली पाहायला मिळते. म्हणजे कर्तृत्व प्रेरणा प्रबळ असणाऱ्या व्यक्ती ज्या आहेत हा आपलं कार्य शीघ्रगतीनं पार पाडणारे असतात आणि त्यांना ते पूर्ण करण्यासाठी म्हणजे हवे तितके श्रम करण्याची, त्यांची वाटेल तितके श्रम करण्याची तयारी त्यांची असते. म्हणजे कर्तृत्व प्रेरणेचं स्वरूप आणि प्रमाण हे प्रत्येक व्यक्तीमध्ये सारखं असत नाही, ते व्यक्तिपरत्वे भिन्न असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. तर मॅक्लेलँड यांनी संस्कृती आणि कर्तृत्व प्रेरणा या संदर्भात अभ्यास केला आणि मॅक्लेलँड आणि त्यांचे सहकारी जे आहेत यांनी सांस्कृतिक भिन्नता आणि कर्तृत्व प्रेरणा यांचा जवळचा संबंध असल्याचं स्पष्ट केलं. त्यांनी वेगवेगळ्या सांस्कृतिक पार्श्वभूमी असलेल्या उत्तर अमेरिकेतील रानटी टोळ्यांचा अभ्यास केला. या टोळ्यातील आईवडील
आपल्या मुलांना स्वावलंबी बनवण्याचं शिक्षण देत असतात आणि त्या मुलांना आपण कशा पद्धतीनं वाढवतो, त्यांच्या संगोपनाच्या पद्धती कशा आहेत आणि कर्तृत्व प्रेरणा यांचा जवळचा संबंध, घनिष्ठ संबंध असल्याचं दिसून येतं. त्याशिवाय त्यांनी प्रोटेस्टंट, ज्यू आणि कॅथलिक या तिन्ही धर्मांचा अभ्यास केला आणि ह्या तिन्ही धर्मांचा अभ्यास केल्यानंतर त्यांना असं दिसून आलं की प्रोटेस्टंट आणि ज्यू मुलांपेक्षा कॅथलिक धर्मांच्या मुलामध्ये कर्तृत्व प्रेरणा कमी होती. आपली मुलं लवकर स्वावलंबी झाली पाहिजे अशी अपेक्षा प्रोटेस्टंट आणि ज्यू लोकांच्यामध्ये पालकांच्यामध्ये होती आणि ज्या कुटुंबामध्ये आईवडिलांच्याकडून मुलांना स्वावलंबनाचं प्रशिक्षण, धडे दिले जातात तर त्यावर कर्तृत्व प्रेरणेचं स्वरूप हे अवलंबून असतं. म्हणजे बालसंगोपन पद्धती कशी आहे त्याच्यावर कर्तृत्व प्रेरणा अवलंबून असलेली आपल्याला पाहायला मिळते. मध्यमवयीन व्यक्ती आपल्या मुलांना स्वावलंबनाचं प्रशिक्षण पहिल्यापासून देत असतात आणि त्यामुळं मध्यमवयीन पालक आहेत त्यांच्या मुलांच्यामध्ये कर्तृत्व प्रेरणा ही अधिक असलेली आपल्याला पाहायला मिळते. याशिवाय समाजाची आर्थिक आणि व्यावसायिक स्थिती कशी आहे, सामाजिक सांस्कृतिक दर्जा कसा आहे आणि आर्थिक विकास याचाही कर्तृत्व प्रेरणेशी संबंध असलेला आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर दुसरी सामाजिक प्रेरणा आहे सहवास प्रेरणा. सहवास जे आहे तर सहवास प्रेरणा हीची सुरुवात ही बाल्यावस्थेपासून सुरू झालेली आपल्याला पाहायला मिळते. नवजात जे अभ्रक असतं तर त्या आपल्या आईजवळ नसेल तर ते लगेच रडायला लागतं. म्हणजे आईनं जवळ घेतलं की रडण्याचं थांबतं. म्हणजे त्या लहान मुलाला आपल्या आईच्या सहवासाची गरज असते. म्हणजे पुढं ह्या गरजेचं म्हणजे सवयीचं गरजेत रूपांतर व्हायला लागतं. म्हणजे परस्परामध्ये उबदार नातेसंबंध निर्माण करून त्यांचं संगोपन, संवर्धन करणं म्हणजे सहवास प्रेरणा असं आपल्याला म्हणता येईल. म्हणजे आपल्याला कुणीतरी हवं आहे, आपणही कुणाला तरी हवं आहोत ही जाणीव या सहवास प्रेरणेमध्ये असलेली आपल्याला पाहायला मिळते. सेल्पे आणि हेरॉप यांच्या मते सभोवतालच्या कुटुंबाशी, अन्य लोकांशी विधायक आणि उबदार सौहार्दपूर्ण संबंध प्रस्थापित करून ते अखंड टिकवण्यासाठी प्रेम, आस्था आणि इतरांची मान्यता मिळवण्याची इच्छा म्हणजे सहवास किंवा संलग्नता होय अशी त्यांनी व्याख्या सहवास प्रेरणेची केलेली आहे. म्हणजे मानसिक जवळीकता, भावनिक उबदारपणा, सहकार्य, सहिष्णुता, आपुलकी, आकर्षण, मान्यता या सर्व मानवी पैलूंच्या विकासासाठी सहवास प्रेरणेची आवश्यकता असलेली पाहायला मिळते. म्हणजे माणूस हा समाजप्रिय आहे आणि तो एकटा राहू शकत नाही किंवा जगू शकत नाही आणि म्हणून त्याला सहवासाची गरज असलेली आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे हे सहवास प्रेरणा जी आहे तर ज्यांच्यामध्ये सहवास प्रेरणा अधिक असते अशा व्यक्ती इतरांशी मित्रत्वाची संबंध अधिक प्रमाणात प्रस्थापित करतात आणि विशिष्ट परिस्थितीत ही सहवास प्रेरणा उत्पन्न करण्यास कारणीभूत ठरत असते. आता सहवास प्रेरणेमध्ये भीती किंवा चिंता हा एक महत्त्वाचा घटक आहे. तर एका प्रयोगामध्ये असं दिसून आलं की प्रयोगासाठी मुलींचे 2 गट निवडले. त्या मुली एकमेकाच्या ओळखीच्या नव्हत्या. त्यातील एक गट जो आहे अति भीती वाटणारा असा होता आणि दुसरा गट जो आहे हा कमी भीती वाटणारा होता. आता प्रयोगकर्त्यानं काय केलं, पहिल्या गटास तीव्र वेदना उत्पन्न होणाऱ्या विजेचा शॉक देणार असं सांगितलं आणि दुसऱ्या गटाला सांगितलं की सौम्य तुम्हाला विजेचा शॉक दिला जाईल. आणि प्रयोगाला सुरुवात होण्या अगोदर जो वेळ शिल्लक होता तोपर्यंत एकटे अथवा इतर मुलींच्या बरोबर शेजारच्या खोलीत बसायला सगळ्यांना सांगितलं. एकटे बसणार की इतर मुलींसोबत वाट पाहणार याशी मुलींची मते जाणून घेतली. तेव्हा असं आढळून आलं की अति भीती वाटणारी ज्या मुली होत्या त्या 32 विद्यार्थिनींपैकी 20 विद्यार्थ्यांनी इतरांच्या सहवासात वाट पाहत बसणं हे अधिक पसंत केलं आणि कमी भीती वाटणाऱ्या गटातील मुलं जी आहेत तर 30 विद्यार्थ्यांपैकी केवळ 10 विद्यार्थिनींनीच इतरांच्या सहवासाची मागणी केली. म्हणजे भीती सहवास प्रेरणेला चालना देणारा महत्त्वपूर्ण घटक आहे आणि त्याची बीजं ही बाल्यावस्थेपासून ही पेरलेली असतात असं या प्रयोगामधून दिसून आलं. म्हणजे बऱ्याच वेळ इतरांच्या आपण सहवासात राहतो, आपले मित्र, नातेवाईक, अन्य कोणीतरी यांचा सहवास मिळवण्याचा आपण प्रयत्न करत असतो. म्हणजे परिस्थितीच अधिक गुंतागुंतीची आणि भयावह चिंता उत्पन्न करणारी असेल तर त्यावेळेला आपल्याला इतरांच्या सहवासाची अपेक्षा अधिक असते असं ह्या प्रयोगातून दिसून आलं. तर ॲडलर यांच्या मते की
स्वीकारार्हता, स्वादरभाव या सर्व मानवी पैलूंच्या विकासासाठी सहवास प्रेरणेची अत्यंत आवश्यकता आहे. जगता चिंता, काळजी, ताणतणाव, भीती, अस्वस्थता, हुरहूर यामुळे सहवासाची व्यक्तीला आवश्यकता वाटते आणि यामुळं व्यक्ती इतरांच्या सहवासात राहण्याची म्हणजे प्रयत्न करत असते आणि त्या दृष्टीनं स्वादरभाव आपला वाढवायचा असेल किंवा इतरांची स्वीकार्यता मिळवायची असेल, एकूणच मानवी विकासासाठी सहवास प्रेरणा ही अत्यंत आवश्यक आहे. आणि सहवास जे आहे तर चिंता, काळजी, ताणतणाव, भीती, अस्वस्थता यामुळे सहवास प्रेरणेची आपल्याला अत्यंत आवश्यकता वाटते. यानंतर शेवटची एक प्रेरणा राहते प्रभुत्व प्रेरणा किंवा